अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे बच्चों को गाली सिखानी है। बाय। देखिए, एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबाकर लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूं आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। हॅलो माईक टेस्टिंग। हां, तर मित्रांनो, आजचा हा आपला व्हिडिओ खूप कडक झालेला आहे। तत्पूर्वी मी आपले इंट्रोडक्शन करायला विसरलो, तर मी मयूर तुमचं स्वागत करतो आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल म्हणजेच मिस्टर MP क्रिएशन्सला। तर मित्रांनो, व्हिडिओ एकदम कडक झालेला आहे, कारण आपला व्हिडिओ हा फुल स्क्रीन केलेला आहे आपण, आणि त्याचबरोबर आपण आजचा व्हिडिओ आपण कीर्ती सुरेश या ॲक्ट्रेसवर केलेला आहे। तेलुगू तमिळ फिल्म इंडस्ट्रीची एक खूप मोठी ॲक्ट्रेस आहे, तिच्यावर आपण हा व्हिडिओ केलेला आहे। तर मित्रांनो, जसं की तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये बघितलात, आपला व्हिडिओ एकदम कडक झालेला आहे, आणि तुम्हाला हे जर अशाच प्रकारचा व्हिडिओ तयार करायचा असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपण व्हिडिओ कसा तयार करतो। तर मित्रांनो, आपण जरा वेळ न घालवता चला आजच्या आपल्या प्रिव्ह्यूला चालू करूया। तत्पूर्वी ज्यांनी कोणी आपली टेलिग्राम चॅनल जॉईन केले नसेल त्यांनी आपली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ती तुम्ही चेकआउट करू शकता, आणि त्या लिंकवर क्लिक केले की तुम्हाला आपले टेलिग्राम पेज ओपन होईल। तिथे जाऊन तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, कारण आपण व्हिडिओला लागणारे सर्व मटेरियल हे टेलिग्राम चॅनलवर अपलोड करत असतो। तर मित्रांनो, आपण जराही वेळ न घालवता आपण आजच्या आपल्या प्रिव्ह्यूला चालू करूया। तत्पूर्वी ज्यांनी कोणी आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल त्यांनी प्लीज एक लाईक करा, आणि जे मंडळी नवीन आहेत त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि असंच आपले व्हिडिओज पूर्ण बघा। तर मित्रांनो, चला आजच्या आपण आपल्या प्रिव्ह्यूला चालू करूया। मज़ा आया, और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपल्याला अलाइट मशीन ॲपची गरज लागणार आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकताय। सोबतच बिटमार्क XML फाईल आणि शेक इफेक्ट XML फाईल ही पण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकताय। आणि ज्यांना कोणाला माहीत नाही की XML फाईल कशी इम्पोर्ट करायची, त्यांनी आपला व्हिडिओ बघू शकताय। तर मित्रांनो, आपण बिटमार्क XML फाईल ओपन केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा आपल्याला PNG जोडून घ्यायची आहे। जी PNG अशी आहे, तुम्ही बघू शकताय PNG, जी PNG आपल्याला पोस्ट बिटमार्कपर्यंत घ्यायची आहे। तुम्ही ती कशी ॲडजस्ट करू शकताय, तुमचं मत चालतं आहे, तर त्यात काही विषय नाही। तर इथून पुढे आपल्याला फोटो जोडून घ्यायचे आहेत। फोटो मस्तपैकी एकदम कडक फोटो जोडून घ्यायचे आहेत। मी तुम्हाला 2 PNG दिले आहेत, महिना नावाच्या 2 PNG दिलेले आहेत, तुम्ही कोणतेही ॲड करू शकताय, ती तुमचा विषय आहे, त्यात काय आमची मर्जी नाही, काही नाही। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सर्व फोटोज ॲड करायचे आहेत। हळूहळू आपण सर्व फोटोज घेते आहेत। तत्पूर्वी तुम्ही माझा ऐका, ते व्हिडिओ चालू असू दे, तुम्ही माझा ऐका। जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि असंच आपले प्रेम दाखवत राहा। तत्पूर्वी ज्यांनी कोणी आपला व्हिडिओ लाईक केला नसेल त्यांनी प्लीज लाईक करा आणि कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे ते पण तुम्ही सांगू शकताय, त्यात आपण व्हिडिओ आणतच असतो। तर मित्रांनो, आपण आता डायरेक्ट फोटो सर्व आपलं हे अटॅच करून घेऊया। तर मी व्हिडिओ स्किप करतो, तुम्ही मात्र सर्व फोटो अटॅच करून घ्या, कारण व्हिडिओ एकदम कडक झाले आहे, आणि जे बघणे नादात मित्रांनो तुम्ही व्हिडिओला लाईक करण्याचं विसरून जाताय। तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि असंच प्रेम दाखवत राहा। तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकताय की आपण सर्व फोटो इम्पोर्ट करून घेतलेले आहेत, म्हणजेच आपल्या भाषेत अटॅच करून घेतलेले आहेत। तर आता आपली नेक्स्ट स्टेप असणार आहे ती इफेक्ट अप्लाय करायचे आहेत। त्याचीही मी फाईल XML शेक इफेक्ट XML फाईल डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकताय। तर आपला फर्स्ट इफेक्ट आहे हा आपण कॉपी करायचा आहे इथून, आणि आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये जायचं आहे। मेन प्रोजेक्टमध्ये गेल्यावर फर्स्ट बिटमार्क आहे, फर्स्ट आपली PNG आहे, त्याला आपण अप्लाय करायचं आहे। ते अशा प्रकारे दिसणार आहे, एकदम कडक आहे। त्याचबरोबर लाईक करा मित्रांनो व्हिडिओला, आणि जे कोणी आपल्या मंडळी नवीन आहेत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा। तर असे आपले 2 इफेक्ट राहिलेले आहेत, हा कॉपी करायचा आहे इफेक्ट।
आणि आपले मेन प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. तर जे आपले लहान लहान फोटो जोडलेले आहेत त्याला आपल्याला पेस्ट करायचा आहे. फोटो हा मस्तपैकी अशा प्रकारे आपण पेस्ट करून घेत आहोत चरचरीत कडकमध्ये. तर चरचरीत आपण अशा प्रकारे इफेक्ट अप्लाय केलेला आहे फर्स्ट बिटमार्कपर्यंत. तर सोबतच लाईक करा मित्रांनो व्हिडिओला, आणि जे कोण मित्रांनो मंडळी नवीन आहेत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला शेअर करा जेणेकरून आपले सबस्क्रायबर वाढतील आणि तुमच्या भावाला असा सपोर्ट राहील आणि तुमचा भाऊ अशा प्रकारचे नवनवीन कंटेंट आणतच राहील. तुमचा एक सबस्क्राईब माझा दिवस चांगला घालवू शकतो. तर मित्रांनो प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे आपण इफेक्ट जोडून घेतलेले आहेत. फर्स्ट इफेक्ट आहे आपला, आपण कडकमध्ये जे बारके फोटोज आहेत त्यांनाच आपण फक्त हा जोडायचा आहे. बाकीच्या फोटोंना आपण दुसरा इफेक्ट जोडायचा आहे. तो इफेक्ट जोडून झाल्यानंतर आपल्याला शॅडो जोडायचे आहे. आणि मी तर अशा प्रकारे आपण सर्व फोटोंना इफेक्ट अप्लाय करून झालेला आहे. अशा प्रकारे तर राहिलेले आहेत, हा इफेक्ट राहिलेला आहे, हा आपण जोडून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे शेवटचा इफेक्ट आहे आपल्याला इथून कॉपी करायचा आहे. कॉपी करा, इफेक्टमध्ये जायचं 3 डॉट, कॉपी इफेक्ट आणि मेन प्रोजेक्ट आपला. आणि जे आपले मोठे फोटोज आहेत म्हणजे जो आपला गॅप राहिलेला आहे तो आपल्याला तिथे भरून काढायचा आहे. तर अशा प्रकारे झालेला आहे बघा. इथे एक अप्लाय करायचा आहे पेस्ट इफेक्ट, इथे एक आपल्याला करायचा आहे. तर मित्रांनो जे कोणी कीर्ती सुरेशचे फॅन आहेत त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक व्हिडिओला लाईक करून जाऊ द्या, कारण आपण अशाच प्रकारचे कडकमध्ये एकदम कडक व्हिडिओ आणत असतो. तर मित्रांनो इथून पुढे व्हिडिओ खूप कडक येणार आहेत. तुम्ही बघालच एकदम कडक व्हिडिओ केलेले आहेत तुमच्या भावाने. तर आता इफेक्ट जोडून झालेले आहेत. आता आपले काम राहिलेले आहे ती शॅडो PNG जोडायचं. तर शॅडो मी तुम्हाला दिलेलीच आहे. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ एकदम कडक दिसतो बघा मित्रांनो, त्यात काय वादच नाही. कसा व्हिडिओ एकदम कडक जो नादच कळा, तुमचा भाव हलक्यात काय करायचं नाही. तर आता आपल्याला काम काय करायचं आहे, तर आपल्याला शॅडो जोडायचे आहे. तर शी शॅडो पण मी मटेरियल बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकताय. आणि जे कोणी आपली मंडळी आहेत त्यांना माहीतच असेल की तुमचा भाऊ टेलिग्राम चॅनलला पण मटेरियल अपलोड करत असतो. तर टेलिग्राम चॅनलसुद्धा आपण जॉईन करून घ्यायचं आहे. तुम्ही PNG मधूनच कट केली तरी चालते फर्स्ट बिटमार्कपासून, किंवा सुरुवातीला ठेवली तरी चालते. आपल्या व्हिडिओवर त्याचा काहीसुद्धा इफेक्ट पडत नाही. तर आता आपण फर्स्ट बिटमार्कपर्यंत यायचं आहे, तिथून कट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला नंतर इथे PNG जोडायचे आहे. PNG फोटोजमध्ये आहे आपल्या ही अशी PNG आहे बा मित्रांनो. PNG एकदम कडक आहे. तर मित्रांनो PNG एकदम कडकच झालेला आहे आणि आपला व्हिडिओ फुलस्क्रीन आहे त्यामुळे व्हिडिओ एकदमच कडक दिसतोय. तर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ एक्सपोर्ट फुलस्क्रीन एक्सपोर्ट करून पण जर क्वालिटी लो होत असेल तर व्हिडिओ पांडा नावाचा ॲप आहे, तो मी लिंक आपली डिस्क्रिप्शनमध्ये देतोच, तो तुम्ही डाउनलोड करू शकताय. त्यामध्ये आपण पुढे व्हिडिओमध्ये दाखवण्यात आहे अशा प्रकारे आपण त्याची क्वालिटी मेंटेन करणार आहोत. तर मित्रांनो आपल्याला व्हिडिओ सेव्ह झाल्यानंतर आपल्याला अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला व्हिडिओ पांडा म्हणून ॲप आहे, ते ॲप आपल्याला ओपन करून घ्यायचे आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. व्हिडिओ म्हणजे हे काय काम करतं, तर आपला फुल स्क्रीन व्हिडिओ आहे तो स्टेटसला लावण्या अगोदर ते आपल्या स्टेटसला लावलं की त्याची क्वालिटी कमी होते, तो व्हिडिओ फुटतो, पिक्सेल खराब होतात. तर हा त्याचं पिक्सेल मेंटेन ठेवण्यासाठी मदत करतो. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला प्रोसेस करायची आहे. अल्बममध्ये जाऊन व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे आणि इथे 3 नंबरला ऑप्शन आहे लार्ज फाईल जस्ट टू कॉम्प्रेस, ह्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपला फुल स्क्रीन व्हिडिओ हा कॉम्प्रेस होईल आणि तुम्ही स्टेटस ठेवताना ते पिक्सेल त्याचे खराब होणार नाही आणि त्याची क्वालिटी कमी होणार नाही.
तर अशा प्रकारे हे ॲप आहे. हे ॲप खूप चांगलं आहे मित्रांनो. व्हिडिओ कॉम्प्रेस करायचं हे काम करते. तर हे तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यामुळे आपले क्वालिटीवर कोणताही परिणाम होणार नाही आणि आपले व्हिडिओ एकदम फुल स्क्रीनमध्ये चालतील. त्यात काय विषय नाही. तर मित्रांनो हे आपले इम्पोर्ट होण्यासाठी खूप वेळ लावते. तर मी व्हिडिओ स्किप करतो आणि पुढे दाखवतो की तुम्हाला पुढची प्रोसेस कशी करायची आहे ती. तर मित्रांनो आपला व्हिडिओ कंप्लीट झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. तर मित्रांनो सिम्पली तुम्हाला काहीसुद्धा यामध्ये डोकं लावायचं नाही किंवा झंझट काय करायचं नाही. तर सिम्पली सेव्ह बटन आहे खाली कोपऱ्यात. त्या सेव्ह बटनवर क्लिक करायचं आहे आणि ओके करायचं आहे. जे आपला व्हिडिओ सेव्ह होईल. तर इंटरनेट कनेक्शन असल्यामुळे आपल्याला व्हिडिओ दिसेल. तो व्हिडिओ आपण स्किप करायचा आहे. तर मित्रांनो धन्यवाद. तुम्ही आपला व्हिडिओ पूर्ण बघितलात आणि आपला असेच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या भावाला सपोर्ट द्या. आणि सोबतच ज्यांनी कोणी व्हिडिओला लाईक केले नसेल त्यांनी प्लीज लाईक करा आणि व्हिडिओ ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो धन्यवाद. तुम्ही माझं एवढं सगळं ऐकून घेतलं आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघितला.